Vaje. Bem, com a conta roubei, vou ter a loi, car. Ai, vou ter a Cai ne cea la tu de pani gărță, scără. Cai ne caută, dară. Cai caută. Cai ne ai din pul lută. Care? Patru de mă la. Te am la voi mă curpai tăi. Bără, bără. Tu ani voi ne iată că mă. Ați ne vus. Bără, bără, ei ne. Hai că voi ne. Ha. Te la sam ca mi sam. Ai sam că n-am. Bără, mă chit vei adată. Da, asta e ok. Ați ne o scară, bără, de? Mă unde ea sunt, unde te lea sunt, unde? Bără, bără. Eu că mă. Pur pur așa ante vai la îngă sure că vai la îngă ceva vai la sang aici. Băi, alei să cai bine, eu cred că cai. Ha. Dar mă azi tu să se au rele să mai. Bărei, bărei. Băi, ha. Ha, eu. Ia la ocol mult apă. Ha, bărei, bărei. Ă, gondu ce apă, unde na? Nai, nai, voi ni. Pur de ochi do. Au zis că nu să cați pari. Au nu go, am nu cuci dar pur să aveți bai am întâlnit. Ha, voi. Ha. Mămi să avem ca. Avem. Ceva noi tavur să fac. Bărei, mămi mă nai, am ce vor să ceas. Tarul tot zăl, nepulul n-am băiat, na? Ca să ne ați cât băiat să băiat. Pură, sure că băiat, șant că băiat, înțeală, sângele de. Bă, vedem că ai. Ha. Ha, e locul meu. Ha. Ce vei tăra? Ați finit? Cât îți sau le gătești? Doamne, eu să ții. Ați finit? Dacă cai că te ura pleca. Ha. Poate timp de să sau vede că te voi lua altă mâine. Hai de unde o să ți ții? Mă tu o ghire, te zămă n-a vol pe aia. Zămă, zămă mi ghire tări, pentru mi zără alea tă mângă ați de tărgunde, nu de apă pe el astea. Băia, urăc, urăc, mă la mură, gătă ce n-ai zămă, n-ai zămă, n-ai zămă, n-ai zămă, n-ai zămă. Ba, mai dăm ce ai, mă apă-i scamă la tine, mă avem, bă, pe aia. Urăc, băi, băi, uite, urăc, mă. Care să-ți bate aia, că ai cărune. Te-au de mâncă ce când s-a nicălat de soare. Ha, azi te-am. An, mă. An, urăc tăză. Hai, băi, ta, a pus al curghi, că fără ce s-a ulei, tăță, nu arăți mă întâmără. Ram, chișnare. Dă-ne care, tata, și nisă aia. Ca oricaiță, tu de ce ni dă-ne, nisă aiță. Dar ei ne dau cărea atâtea ce are. Mirce, gătile cu alea. Gătile, nu? Hai cu noi la fel. Ha. Sanga nu mă cai că e liun tiul astă. Mă, să la cărai la tumă, la azun sanga la cai cai sanga o gă. Liun tiul astă, sanga la mână, încălăt n-ai cai gă. A, o, mă, chiră, încea, de unde la cedea, lasă-mă-n tine. Mă, să le-am cai cai la cărăt, mă, să la cărăt, mă, la cărăt, n-ai la gătgără, mă, să la. Dă-ne, hai cu gara masă la tu, mirte la tia. Nu, mirte. Cobră, hai ce capă. Mă. Mă, să canda va, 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 Zala mă gata, e păt când dă-ne să-i căru bani în tuite. Îmi zău te-nce sau ori din urmă. Hai că ne să voi mă curăța de. Nu bără. Ce te-i sau ori? Hai tă don. Tu ele te n-ai mai să căi. Hai tă don. Don, eu zau la gândă, mă gata, tu mi-e gătă, să-i la vasile, să voi mă curăța de, că e lezor de-a te-i urmă. Ha, lezor, atle, lari gudin ta ca ce cări. Lari gudin ta ca ce cări, mă părta apli cam la hidele, mă apli n-ai mai ce cam. Mă mi duc să-ți rog ce dau stă. Bă, unde vă sunt, dar nu-i zanui, ca ce de pentru că ele. Mă trebuie de 100 de lei. Țara. Unde să sau de zene, pitun, țara la ghiță. Trebuie, țara. E ca să-l lăsa, le-a chirtic. Nu ca de eu. Te cale ala, ani, eu chiar cale mungheni. Ai sopă, chiulei, ca eu. Tiul la an lămâzi de ce cred că o răba gaiță să da n-ai vei. Să asta mâină că o răba să zic o multă să zic. N-ai zis cărim, adică că ai zis de tine. Ia dacă n-ai dumii, că ai cărcat. Eu tine n-ai că să zic. Să vă da, azi de tată, mă gază, eu unul în caunul în banii cu niciunul. Să, dite unul mă unde bag tăi în bachezăr aile. Nu de ok, dar nici nu? Ha, dite unul, țăl. Zai, ce tățăl mai atacai că...
इलाज नाही मग जीव आपण चला सगळे मग बांधे मध्ये बसून जेवत मी जाऊ मला नाही जेवाय तू जेवायचं आहे का जेवचं का मला नाही भूक एवढे लवकर आता रोज लागले ना आज काय झालं तुम्हाला मग कोरपाय जायचं म्हणलं बघ दुपार का झोप येते काय मग तिथं का डुबले घेतात पाथावर हा हा तुझं तर काही निघत आणि मग तुम्हीच म्हणतात मला कोरपाय जायचं म्हणजे जेवायचं नाही नको सकाळचेच पर एवढे लवकर दुपार माणसात का तुम्हाला राखायला कोरपायचं म्हणलं कसा इंद्रा गातात मतरीला मोर घातल्याची काम केल्याची होतं पोटची सुट्टी नाही नाही तुम्ही मला जेवायचं नाही म्हणून म्हणलं का आम्हाला नाही जेवून द्यायचं जेव ना तू मी तुला नको म्हणले का तुम्ही जेवायचं म्हणजे आम्हाला कसं खास गेलं खा बाया खाजांचर घातली मला नको एवढं लवकर रोजच तुला माहित नाही सकाळच्या स्तरी जेवते का आता काय करू असं होतून ठेव पण त्याच्यात का असं ठेव ठेव ती एका जागी मग बघू ठेव ठेवती वाहिलं हा पुढे ठेवती वाहिलं वाले इथं तिथं तिथं पसार माकडा तुझा साधदार कसा तुम्हीच उद्या ठेवा ते घेऊन येत करू तुम्हीच भाग नाही मला शिकायचं ते निश्चित मी मसाला भाजते मिरच्या तुम्ही काय करायचं मिरच्या गोळा करून तुम्ही काय करायची का मला नाही शिंकायचं माझ्या राखा पाणी येतं मसाला खायला म्हणजे लई जोरात अजून टाकावं चाकर मग लय चांगला होती भाजीपाला आणि मग आता मटणाची भाजी मसाले मसाले काय होत हेला तर मट नाही की मग तोंडालाच पाणी सुटत सगळे तुम्ही एक नाही खात मग काय माझ्या काय नाही खात सगळेच खातील घरात आणि मिरच्या वाजाची म्हणल्या मला नाही जमत त्रास होतो मला म्हणून म्हणलं तुम्हाला गाई पुढे काय काय काम काम नाही करू तू काळी दहा साडे दहा झाले असते ना आता कवा जायच करत नको बाय दादा मला लिफ्ट ठेवू नका खुरपायला माग का बसणार आहे ना पण गिसंग तो म्हणला होता ते ठेवू नका एकटीला ते म्हणते का हा मारा मग काय बाय इकडे वेगळे ताडे बाय काय करते घरात चल मग कुठं चल राहणार जायची मला जायची माझ्या बरोबर चल मला मला कशाला राहणार आता याच्या आधी नाही गेले ना आता कशाला घेऊन जाती चल माझ्या बरोबर मला काही येत नाही तिथं कशाला घेऊन जाती चल नुसतं गावात का करे ना मागू गोळा आम्ही करू पण तू गावात गोळा कर चल मला यायचं राव जा तुम्ही ऐकत नाही तू दर शब्द तशी करते ऐकत नाही म्हणजे आता इतके दिवस झाले मला नेत नाही आता कुठे नेती बर म्हणला येत राव झा अग काय रावचा शब्द सोडून देतो लेख माती गडी नाही काय राव काय नाही राव म्हणला येत राव अग काय लोकांच्या घरी जायचं तर येते घर गेलो तू ना चल मोबाईल जातीने मातीने सार काम करावा शिकावा जेव्हा येत चल ना पुढं मला पुढं थांबले पाहिजे लगे या बायाने आले का रे अजून कधी यांना वेळेला सांगितलं का होत वेळेला आलेत बायांचं लय अवघड आहे आलेच नाही अजून कवा यायचं आहे आता आई तर कुपन आणाय गेली तिथं काही लवकर येणार नाही गोट्या कोण रे कसा न्या काय करतो इकडे हा काय करतो तिथं चाललो घरी
घरी चाललोय तू काय करतो वावरात आज बाय येणार होत कुरबाईला बाय येणार होत हा मुनीच्या घरची पण येणार होत होय हा बरोबर आलो मी खालून तिकडून आलो येलो बर हळू की हळू अरे कुण कर दळ जमतंय का जमतं जमायला काय झालं अरे ये काय भाऊ त्या मोनीसाठी काय काय करावं लागतंय कुठे गेलो तिकडे कुठे चाललो होता घरी चाललो होतो गावात गेलतो त्यासाठी काय असा फिराय गेलतो कायसाठी गेलतो तू मग कर हेंडतो बेना कामाचा तुला लय कामाचाच काय अरे आज बाय येणार कुरपायला असं कसं होय माझ्या घरच्याने माझ्या ताब्यात दिलं ही एवढं करायचं बायकून करूनच घ्यायचं एवढं काम ताब्यात दिलं म्हणजे वाटोळच वावराच असं कसं बोलतो सन्या मग तरी ये बस लय फालतू नको काय येणार का पण मोनीच्या घरची अरे वही येणार रे तिची आई येणार रे मोनी काय आता मोनी तर काय सांगते येत नाही खरं आहे का येईन का नाही बस इकडे ये बस कधी येणार रे तर येत्यात मग सकाळीच गेलतो सांगायला सगळ्यांना होय बायांचं कामचं तो माहिती आहे ना हळूहळू हळूहळू चालायचं त्यांचं कोणतं काम वेळेला केलंय त्यांनी काय बघत एवढं निखरून मोनीची वाट बघतोय तिचं काय खरंय इथे काय नाही तिच्या घरची तिला बाहेर काढून देत नाही तू काही तिथं काय खूर पाहिली ती तू तर म्हणला त्यांना सांगितलंय सगळ्यांना जेव्हा आईला सांगितलंय वहिनीला सांगितलंय मग आली तर ठीक आहे तुझं मग काय होत काय हा मुलीने काय रिप्लाय बिप्लाय दिला का नाही फोन बिन केला का नाही ना बाबा त्याच्यामुळे तर हिंडतोय तिच्या माग मी काय अरे आपण तिकडे तर गेलतो हा तिकडं तुला मी बोललो होतो ट्रॅक्टर पशी आठवत आहे का अरे बोललो मी तिला पण त्याचा रिप्लाय ना आला अजून अरे झोप आहे ना मला रात्रंदिवस तिच्या नादात काय सांगाय झोप आहे ना तुमचं चाललं होतं चांगलं ते बाबा तसलं काय नव्हतं चाललं तिला बोललो फक्त आई लव्ह यू म्हणलो त्याचा रिप्लाय नाही आला अजून मला हसली राहू ती बघून मी बघितलं मी आडवाळ्याने ह्या हसली हसली ती हसली तो फशी आज यायला पाहिजे बरं काय ना हसली ती आणि तुला ती घमेल आणत होती काय नाही तिला वाटलं मी दुसरंच काय बोलतोय काय तिला त्याच्यामुळे ती नाही मी घमेल हालताना बघितलं तुझ्या लोकांना सांगू नको तू बघितलंय पण आपल्या तू आता मी तुला माहिती नाही कोणा सांगतो का नाही तर सांगशील लोकांना घमेल आहे ना हानित होती पोरी पोरगी म्हणून नाही आपल्या तू आता ती कोणी नाही तोंड फुटक आधीच पुढं काय तोंड फुटक मी बोलतो कोणासमोर पण ही बोलली असं कस काय मला कळत काय कोणाला बोलायचं बोल मग तुला सांगतो ना नाही सांग सन्या तू माझी गिरी दोस्त आले आले वहिनी तिच्या आलेली मुनी आली आली माग आली मुनी पण आली चालते बस बाबा आलो काय बोल नको कांग ऐकतो इकडे काय मज गुवार दिसतोय देख ना काय गरज आहे कांग कांगो दिसलं पाहिजे चांगलं पटक्यास तर फक्त शांत बघ काय असेल ती जास्त बोललो वायपट नाही तर माझी इज्जत घालशील आज बाय आल्यात तर परत येणार पण नाही नाही काय नाही आज माझं होईल पाहिजे एवढं हा होईल ना शांत बस फक्त सन्या हा नाही बोलत काय नाही नवऱ्याला जोर आणि सासऱ्याला जोर पोरांना आल्या वहिनी मम्मी कुठे मम्मी कुपन आला गेली आता मालकिनीचं पत्ते नाही काय नाही ती उसर तुम्ही लागा का आम्हाला आणि बाकीच्या बाया कुठे येतात त्या पण तुम्ही लवकर आले अरे बाबा आम्हाला बरं तुझ्या मम्मीचा पत्त्या नाही ना आधीच आणलं इकडं अहो ती कुपन आला गेली आधी तुम्ही जायचं ना कुपन आणायला रामकृष्ण हरी थोडंच गावात दिलंय बाबा होऊन काय या काही दिवसात होईन हा होईन माणसाचा येत हात ना हात गाळा हा ही बघ गावात एवढं गावात मोनाला पण आणलं तरी काय झोपी जातो काय तुमच्या सावड होईन आता परत ये का अजून हा मोनाला आली का मोना आली वय हा बरं आली काय करतो आता वहिनीला ना आईला हात लागू लागली गबसतो अरे मोनी आली बघ चांगली सावड काढल्या तू यावेळेस कधी मी म्हणलं चला चला तिला बरं झालं वहिनी नवऱ्याच्या घरी गेल्यावर कळेल मग कसं असं वहिनी बरं झालं मोनीला आणलं तिला बी कळेल आता शेतातलं काम काय मग काय होय गोट्या बोल ना गोट्या काय चाललंय माहित नाही मला
खाली बघून खुरपावा का वर बघून खुरपी तर आता चाललंय ना नंबर दिल तन तुला मी गोट्या गोट्या करताय ती पोरग कुणाचं आहे कुणाला आहे ती माझा मित्र आहे आज तुम्हाला काय करायचं तुमचं काय मी म्हणते आपल्या गावात हक्का मारता सारखं येडफेड लागला का त्याला ते विना काय करतोय जिलेबीकडे बघतोय गुलाबजाम मागतोय काय म्हणायचं ना हा दिसतंय तसंच जिलेबीकडे बघतोय गुलाबजाम मागतोय होय गोट्या अरे लक्ष कुठे तुय बोल ना बापाच्या घरी शेती बीती आहे का बाबा कोणा नाही कोणतं हे झाड काय गोट्या तुला काय करायचं हे गोट्या गोटू आता काय म्हणते हा बोला आजी ती कोण आहे आता माझा मित्र आहे आणि मित्राच्या घरी शेती बीती आहे का तरी काम तिकडे येते मग त्याला कळणार बिमुख होईन ती म्हणते हे झाड काय याच रे भावली याच काय रे अरे तुला नाही सली भाई तू माझा जिगरी दोस्त आहे तुला नाही आमचं दुसरं चाललंय बोलणं तुला तो भुईमुख दिसताना कळा ना ही झाड कशाच भुईमुख आहे काय मग सांगा कुठे येत ढोंगाला अरे खालू येत वय खाली येत सांगा वर कसं विचारितात खाली सांगा वर पाहिजे विचारले मी कुठे सांगणार भुईमुख कुठं असतो ती चेष्टा करीत असताना पुरं माहित नाही करा म्हणजे आजची आजकालची कळाय पाय काय नाही आज जाऊ दे तू हात चालव बर टपाटपा घरचं काम आहे घरचे काम अच्छा घरच्यांनी बस म्हणजे लोक बाहेरचे लोक कसे काम करतील वहिनी हात चालवर तुम्ही तोंडात चालू होता जास्त तुम्ही काय करतात आमच्या पुढे बस तिकडे लांब नाही बसतात का त्याला काय कळत नाही गोष्ट सोहण्याला ऍक्शन जाऊ द्या खुरपीत खुरपीत अर कुठे जाऊ द्या ते बायाला खुरपीत काम करते म्हणे पोरग काय तू तर नाही रे खुरपाय उरली आणि ती इथं बसलं माया मोर तिकडं जाऊ नसतं मोनीच्या मोर मोने खाली बघून खुरपाय वर बघायच सुद्धा नाही अजिबात काढ ना गावात काढू लागणार आताची काय काय नाही उघडीत बी नाही काय काय करते तू तुमचे वडील होय झाले किती वेळ आहे मोनीच्याच वर्गात आहे रे मी हा हो मोने आम्ही तिघ बेस्ट फ्रेंड आहे हा तुझ्या वर्गात आहे मग इथं म्हणून आला काय पाहिलं पाडायला नीट सांग बर मला मी खूप दगडच घालून उचलून अभ्यास विचारायला आला असं त्यामुळे लोडबुड करतो त्याच्या पुढे सरांना विचारायचं का तिला विचारायचं तुम्हाला मॅडम येत का आलं नसेल त्या दिवशी होय तुला कोण आहे शिकवाया आम्हाला मॅडम पण सर पण आहेत दोन्ही पण आहेत त्यांना नाही जमत काही विचाराय तिथं काय दाबाड शिवत काय तुझं अहो काल गेलो नव्हतं ना मी जाऊ दे तू काढ द्या बाजूला वावराच्या नवाज सरीत आला नाही पाहिजे मी नाही खुरपायची आजी तसं करू अगं दिवसाचं काम एका दिवसाचं तू लगेच मधून गेलो कुचारी येऊन बसताय नवाज सरीच्या गोराव त्याचा काय वापस गाठ ठुडे मदर हाणायला लागली राव अगं जाऊ दे ना कर ना आपलं काम किती उर लागते मित्राला तिकडच लावायचा हे कुत्रा इथं काय राहिला माया मोर करतात चालू तू आणि लोक चालू आता आम्ही शांत बसतो बाजूला सांगा काय डोकं नाही काय नाही अरे तू फोन का म्हणून नाही करीत मला अरे फोन नंतर करू त्याला काम करू काय बाय डोकं दुखीच काम आहे बाय खुरप आता मोकर कुणी काय कुणा अभिषेक फोन करतात घेण्या दे येऊन बसतो जाऊ दे ना तू तुझं काम कर ना जाऊ घरी काम कर तू बी मला पटवून देते काही अहो तसं नाही पण मग कुणा होती कशी काय खाणायची बोलत मी नसते खुरपीत खुरप आहे तर राहून देते पशी तर ए बाय ओवर का चालू टपाटपा बोलू नका अरे बाबा चिवून घ्यावा का रेडी बाय खरपणा तिकडे मातीत जाऊ असलं कसलं कधी उघडीत पावटा म्हण माझा मित्र मुहूर्त वसले तिथून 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 तिथं उड्या मारते घ्या खुरपून उरका पाटपट खुरप बायाच अगं उरक ना ऊन लागायचं आज जाऊ ना घरी परत घरी नाही आता कसं वाजे सुट्टी नाही हा मग पटपट उरकलं तर जाता येईल ना घरी नाहीतर कवर बसावं लागेल इथं खुरपाच ना काम काय आवरणार नाही बरं का पटपटा अजून दोन खुरपे आहेत का बघ बरं खुरपा बघ ना खुरपे आपण दोघं खुरपू लागू
अरे थांब ते बायचे दादू इकडला करतो ना मी इकडे बसतो इथं खुरपी तो मी खुरपी आहे तर काय म्हणतो अरे काय करतो हा खुरपी बघ ना दोन खुरपी गरज होती का तिकडे जेव्हा वाचन करते वाचन जायची फोन कर मला गोट्या जाऊ का फोन कर काय बाई रे आणि ती पोरग आमच्या मोर मोर मिरी बावट पोरग आणि ती बावट आपल्या घरच्या जळायला मला काय घेणं नाही उपकार नाही त्याचा मला त्याचा कुठं नाही लागत मग कशाला इथं झक मारा जेव्हा आपण केलता का इथून तिथं तिथून तिथं उड्या मारित मामा बाया माणसाचे मोर तिथं पुरी सुरी दुसऱ्यांच्या खुरपी देतात तिथं जळत येऊन कळत नाही वे त्याला आपण येडं व्हायचं का जाऊन हात तुला नाही कळत का आवड दिली आम्हाला माझ्या गेली का अजून आहे ना दुसऱ्या बायाला सांगितलं ते तपासून आणि बरं आमचा जीव गेला आला इथं मोरण ते दुसरं आणलं तसलं काय बार पोरग काय किलची चुराडवाडा आणि कुशार बैठक मारित इथं कसं करपा मातीत जाऊन तिकडं झालं आजी एवढंच राहिले आता ओके ओके एवढं एवढा वाटत तू याकडचा आहे ओके एवढा असून जाऊ मी नाही सांगाव तुमच्या भाषेत घरी तरी जा नाही मग काय खुरपा तरी काहीतरी कराय घरचं बघ नाही तुझं कोण सांगणार मला घरचं बघ मप्पी बघ ना ते बसून राहील मला घरी लावायचं काय सुनर आनंद गाडी सवाची झाली म्हणजे तसं नाही ग मग मला काय आदळत काय नाही राहिले ते कडकाम सारं झाले मग कधी चालू बोल ना का लावा तुमच्या मम्मीला फोन काय बाईया ना आम्हाला बोलून घेतले सावली ना तुम्ही नसावं हा गोटू म्हणजे कुपन आणाय गेले हा होय कवायची घेणार आहे गोटू कडे देऊ का बरं गोटू धरतो मम्मी बोल मम्मी तुमची मी नसते बघ खुरपी जाऊ दे त्याच्या मम्मीचा पत्या नाही अजून हॅलो आणि पाण्याचा पत्या नाही कुठे आहे तू बघ बाबा तिकडे खुरपी मी चालली काय हा असं का बर बर सांगतो सांगतो किती वेळ लागेल बर बर हा हा ठेवू का हा पहिली म्हणल्या त्या म्हणल्या मला बोलले तिकडे जातो काय म्हणते बघू तू तर तुम्ही घेऊ क्या करू बाई बघा नाही लय वेळ नाही लागणार आता घेऊनच येतो लवकर या हा घेऊन येतो वाटेल लवकर बर का हा चालो हा चालो मुली जाय आत्या घरी चालल्या तर तेवढं काढायला पाणी पाहिजे बर का दीदीची पोरग तुम्हाला खरंच पसंत नाही नाही हो वहिनी तुम्हाला किती वेळा सांगितलं काय झाले त्याला चांगले किती प्रॉपर्टी चार चाकी गाडी मुरग्या ना दागदागिने करते अजून काय पाहिजे तुम्हाला नाही हो मला नाही आवडले ते का बरं कसलं दिसत होत ते अहो किती चांगले शिजतो शेतकरी सुखात नाही ठेवीत सगळे सारखे नसते किती काय काय पुरी सुखात येत शेतकऱ्याच्या घरी सुद्धा माहिती का काम करून व्यवस्थित सगळं जिथं तिथं ठेप शिरे असं काही नाही नोकरीवालाच पाहिजे नोकरीवाल्याचे काय एवढं एवढं खायचं काय म्हणतात ना तिथं नको बाई मला नाही करायचं शेतात मला तुम्ही जरी तुम्ही हे बघा तुम्ही हा बी म्हणल्या नाही बी म्हणल्या तरी तुम्हाला शेवटी करायचं आम्हाला गेलं तुमचा आई आणि भाऊ म्हणून येईन मात्र नक्की
मी काय करणार तुम्ही किती टेवटेव केलीन काही केलं तरी तुम्हाला लग्न ही करावंच लागणार आणि तुमचं लग्न ते करीतच असेल एवढे पाच सहा महिने मी तुम्हाला एवढं कन्फर्म सांगते मग अजून लई टाइम आहे बघू नंतरच्या नंतर हे पोरगं तर नाही मग आवडलंय ही जर पटलं ना बघून आले अजून बघायला कधी जायचं काय कधी बोलित ते बघायला पण बघायला यांना जर पटलं ना आज त्यांना दादाला तुमच्या कन्फर्म सुपारीच पुरून येत असेल बघा तुम्ही माय शब्द आहे तुमचा माझा तुम्हाला पण मी काय करत नसते तुम्हाला माहिती मी बी माझ्या आईचीच लेखी बघा बाई तुम्हाला काय मी काय मला सांगायचं काय मला काय करायचं काय नाही नाक करू मला काय घेणं नाही देणं अहो मी सांगते तुम्हाला ऐका तुम्ही ताई तुम्ही मकर कुटाने करू नका हाताने लग्न करून टाका त्या ठिकाणी चांगली जागा नाही हो वहिनी मला नाही पटलंय ते तुम्हाला कसं पटलं तुम्हाला समजून सांगते चांगलं तुम्ही ऐका माझं थोडं वहिनी मला कळतंय तुम्हाला तर काय म्हणायचंय पण मला नाही करायचंय हो लग्न तुम्हाला काय करायचं ते करते तसं बी तुम्ही ऐकत वहिनी तुम्हाला काही व्हॅल्यू आहे वहिनीला कधी येते ना येते गुटू गेलीत ना नाही जस होईल तस जस होईल तसं